त्याच्यात आहेत, ते शिवसेनेत आजही आहेत, शिवसेनेत होते आणि शिवसेनेत असणार आहे. संजय राऊत तर ईडीच्या न्यायालयीन जरी न्यायालयीन कोठडीत असले तरी देखील एक शिस्त म्हणून सगळ्या नेत्यांची नावं लागली आहेत. आता त्याच्यातले काही ऍबसेंट असतील, काही प्रेझेंट असतील, परंतु लावताना तर सगळ्या नेत्यांची लावावी लागेल ना. नाही पण ही खुर्ची पूर्ण कार्यक्रमापर्यंत रिकामी ठेवली जाईल. नक्कीच नक्कीच. मी ज्यावेळेस शिवसेनेचे मेळावे होतात, संजय राऊत यांचं भाषण झालं असं होत नाही आणि त्यांचं अस्तित्व आणि त्यांचं पक्षामध्ये, पण त्यांचं अस्तित्व हे कायमच आहे, ते कोणी नाकारलेलं नाही आहे ना. संजय राऊतांना काय लगेच कस्टडीमध्ये गेले म्हणून काय पक्षांना काढलेलं नाही आहे. संजय राऊत आमचे नेते आहेत आणि ते नेते राहणारच आहेत. त्यामुळे ते जरी आज इथे उपस्थित नसले तरी त्यांचं स्थान व्यासपीठावर आहेच ना. नाही पण पूर्ण कार्यक्रमादरम्यान ती खुर्ची ते आसन रिक्त ठेवलं जाईल. नक्कीच, त्यांच्या नावाची खुर्ची आहे ती तशीच राहील.